मिक्स केलेस तू सगळं. There you go. The 5 songs. तर आम्ही उद्या क्रिसमस मार्केटमध्ये आमचा स्टॉल लावणार आहे. मागच्या वर्षी आम्ही क्रिसमस मार्केटला व्हिजिट केलेलं, पण यावर्षी आमचा स्टॉल असणार आहे आणि स्टॉलसाठी आम्ही कॅन्डल्स बनवले. कॉकटेल इन्स्पायर्ड कॅन्डल्स आहेत वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये. इथे अंधार खूप जास्त असतो, विंटरमध्ये खूप डार्क पिरियड जास्त असतो, त्यामुळे इथे कॅन्डल्स लोक खूप आवडीने घेतात. त्यामुळे मी कॅन्डल्स बनवायचं चूज केलं आणि क्रिसमस मार्केटसाठी आम्ही वेगवेगळे फ्लेवर्स चूज केले. तर मी दाखवते, हा फॉल कॅन्डल आहे, पण आता फॉल सीझन नाही आहे, पण आमची ही बेस्ट सेलर आहे ह्या वर्षातली कॅन्डल. त्यामुळे आम्ही माहीत नाही लोकांना आवडलं तर घेऊन जाऊ शकतात. आता ही दुसरी आहे, ती क्रिसमस कॅन्डल आहे आणि मोठ्या शॅम्पेन ग्लासमध्ये. हो काय. आणि सेम क्रिसमस आमचं छोट्या ग्लासेसमध्ये पण आहे. ज्यांना छोट्या ग्लासेसमध्ये घ्यायचं आहे ते छोट्या ग्लासेसमध्ये घेऊ शकतात. सो दोन्हीकडं आम्ही छोट्या आणि मोठ्या ग्लासेसमध्ये पण बनवलेत. आणि बाकीचे कॉकटेल कॅन्डल्स आहेत वेगळे. कॉफी खूप फेमस आहे. खूप लोकांना स्वीडनमध्ये कॉफी आवडतं. चाय लाते, सिनेमन छान. आणि मँगो मॅचा गर्ल्स खूप ट्रेंडमध्ये असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी मँगो मॅचा कॅन्डल आहे. ब्लूबेरी पण खूप फेमस आहे, इथल्या लोकांना आवडतं. फर्स्ट ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी सेकंड आहे. पण माझी फेवरेट आहे, सगळ्यामध्ये माझी फेवरेट फॉल. खूप छान दिसते कारण खूप डिटेल्स आहेत त्याच्यावर. आणि इक्वली मँगो मॅचा. तुझी काय फेवरेट? माझी फेवरेट आहे ब्लूबेरी फर्स्टवाली, आणि सेकंड फेवरेट आहे फर्स्ट ब्लूबेरी आणि सेकंड कन्फ्यूज आहे. सेकंड मोस्ट प्रॉब्ली चाय लाते. स्मेलसाठी माझं जिंजर ब्रेड खूप आवडीचं स्मेल आहे, जिंजर ब्रेड. पण मला ती कॅन्डल एवढी आवडते, पण कम्पॅरेटिव्हली नाही. वेलकम टू सुजा कॅन्डल्स. वेलकम टू सुजा कॅन्डल्स. आज 6 डिसेंबरला आम्ही इथे स्वीडनमध्ये आमचा पहिला स्टॉल लावला आहे सुजा कॅन्डल्सचा. आम्ही एक्सायटेड आहोत. आम्हाला पण आयडिया नाही आहे, पण आमची हॉबी म्हणून आम्ही एक सुरुवात केली, एक साईड हसल म्हणून. आणि आज आमचं स्टॉल आहे. क्युटी कुठलाही व्यवसाय सुरू करताना एक धाकधूक असते. तर आमच्या पण मनात धाकधूक आहे. प्रॉपर व्यवसाय म्हणता येणार नाही, पण एक छंद जोपासला होता, एक आवड जोपासली होती. आणि म्हणून
हे काहीतरी छान क्यूट. क्रिसमस सीझन युरोपमध्ये खूप क्रिसमस मोठा असतो, त्यामुळे क्रिसमससाठी काहीतरी क्यूट क्यूट करावं आणि हा विकेंड खास सुपर एक्साइटेड आहे. Peppercorn. Yeah. Or this one. This one. Okay, yeah. This one? Yeah. Okay, this one and Strawberry one? Yeah. Thanks, Thank you so Vike. much. Yeah, thank you. Mango matcha. Thank you. This is chai latte. This is pumpkin spice. Yeah. Vad kostar ett ljus? Lite kostar 150, den stora kostar 200. Men vi har även rabatt 10% followers på Instagram. Just det. Men gud. You want one? Vilka jag tyckte var goda. Vad tar ni för dem? Okay. Yeah. How much of it? This one? 150. 150. 150. Vilken var chai latte? Chai latte. Är den här? Yeah. Ja. Det var det jag tror jag gillade den. Nej. Vill du lukta? Ja. Strawberry. Blueberry. Blueberry. तीन तास झाले स्टॉलला आणि आमचा सेल झालाय 5 candles. Six candles. Bra. Jättebra. Pepparkaka. Vill du ha? Tack så mycket. Tack så mycket. Tackar. Tack så mycket. Hej då. Luktar den här något? Thank you for coming. Okay. Yeah. Thanks so much. Doftlust, you can also lukta. Yeah, exactly. Don't burn them yet. Yeah, don't. Hej, hej. Choose. Cute. Bra. Tack så mycket. Thank you so much. Thank you so much. आज आमच्या स्टॉलचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही चांगल्यापैकी सेल केलाय. आज सेकंड डेला बघू आमचं किती सेल होतोय. Och den kostar. 180. Köpa? Det hade varit coolt om jag hade gjort det. Vad kostar den? 150. Han är växel. Ha? Han är växel. Va? Jag förstår inte. Vad säger du? Va? Jag förstår inte. Vad säger du? Växel. Växeln betyder... Om man betalar för mycket. You speak English? No? English? Lite English? Vilken är det stora som köper då? Ett pumpa eller med ljus? Oh. Oh, so cute. She has money. She has her own money? She's safe? Yeah. Oh, that's So so cute. Maybe This one? discount. So maybe it can be 180 only. Can give it this one.
how to read it. Yeah, we can we don't swish have- him. Is it okay if I swish you the remaining? It's okay. Okay. Take one chocolate. Uday na ulit ulit. Great. ഈ വേണമെങ്കിൽ പോയിട്ട് അവിടെ സാധനം വാങ്ങാം. In the shop park. Thank you so much. It's a Your Duba. You can look up. Får jag också? करायचं म्हणतो. Lite där. Hur mycket kostar? Lite kostar 150. Stora kostar 180. Ja, du kan ta. Det är gratis. Gratis. Gratis? Free. Free. Gratis. Varsågod. Åh. So cute. Hallå! Herregud. दोन दिवसाचा स्टॉल आता एंड होतोय. आज संडे. 2 दिवसात खूप वेगवेगळे एक्सपिरियन्स आले. पैशापेक्षा अनुभव खूप जास्त महत्त्वाचा वाटला, कारण खूप तऱ्हेचे लोक आले. स्वीडिश मार्केट कसं आहे, लोकांचे काय एक्सपेक्टेशन्स आहेत, रिॲक्शन्स काय आहेत, आपल्या प्रॉडक्टला लोकांची कशी रिॲक्शन आहे, हे सगळं बघायला भेटलं. त्यामुळे इथून जाताना पैशापेक्षा एक खूप मोठा एक्सपिरियन्स घेऊन जाणार आहोत. इट वॉज रिअली अ ग्रेट एक्सपिरियन्स.